उत्तर गोव्यातलं मोपा विमानतळ सुरू झाल्यावर दाबोळी विमानतळ बंद होणार अशी भीती दक्षिण गोव्यातल्या पर्यटन व्यावसायिकांना अजूनही वाटते। मात्र सध्या त्यांच्यासाठी खुशखबर आहे, कारण डिसेंबर अखेरपर्यंत दाबोळी विमानतळावर दररोज किमान 90 विमानं उतरणार असून हे प्रमाण 31 डिसेंबरपर्यंत तरी कायम राहण्याची शक्यता आहे। दाबोळी विमानतळ प्राधिकरणाचे संचालक धनंजय हेगडे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे। सोमवारी जवळपास 90 विमानं या विमानतळावर उतरली आहेत। रविवारी या संख्येनं विक्रमी आकडा गाठला होता। त्याच दिवशी 90 विमानांचं आगमन राज्यात झालं। गोव्यातल्या दाबोळीवर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या संख्येनं विमानं उतरली आहेत। 31 डिसेंबरपर्यंत तरी दैनंदिन सरासरी 90 विमानं उतरण्याची शक्यता असून 30 आणि 31 डिसेंबर रोजी या संख्येत विक्रमी भर पडण्याची शक्यता आहे। अजून तरी कुठल्याही विमान कंपनीनं दाबोळी विमानतळावर आपली ऑपरेशन्स बंद करणार नसल्याचं कळवलं नाहीये, अशी माहिती हेगडे यांनी दिली आहे। गोव्यात पर्यटक वाढल्यानं सध्या पर्यटन व्यावसायिकही खुश आहेत। गोव्यातल्या हॉटेल्सचं बुकिंग वाढलं असून सध्या टॅक्सी चालकही चांगला व्यवसाय करतायत। रविवारी एकूण 7 चार्टर विमानं दाबोळी विमानतळावर उतरली होती। त्यात प्रामुख्यानं रशियन आणि यूकेच्या विमानांचा समावेश होता। दाबोळी विमानतळ सध्या प्रवाशांनी गजबजलेलं आहे। गोव्यात येणाऱ्या प्रवाशांपैकी 80% प्रवासी हे पर्यटक असल्याची माहिती आहे।